चला चला दिवाळी संपली आणि नवरोबांच्या टिफिनची वेळ झाली. असंच काहीतरी मनात ठरवलं आणि स्वयंपाकाला लागले. पण त्यात होती लौकी आणि लौकीची भाजी म्हटलं तर आमच्याकडे मला सोडून प्रत्येकजणच खायचा कंटाळा करतो. त्यामुळे आज होता लौकीच्या थालपीठचा बेत. लौकीचे थालपीठ किंवा वडे बनवले की आमच्या घरी आवडीने खातात. आता जेव्हाही माझ्याकडे थालपीठ बनले जातात तर ते असे डायरेक्टली तव्यावरच थापले जातात. तर मी बरेचशा यूट्यूब व्हिडिओजमध्ये बघितलं आहे की रुमालावर थापतात आणि त्यानंतर तव्यावर टाकतात. तर त्या पद्धतीनेही मी ट्राय करून बघितले. पण दोन्ही थालीपीठची चव अगदी डिफरंट लागते. तुम्ही जर का या पद्धतीने बनवले नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. तर दिवाळी तर झाली, पण दिवाळीच्या आधीही साफसफाई आणि नंतरही साफसफाई. तर मस्त अशी थोडीफार साफसफाई करून घेतली. थोडंफार डेकोरेशनचं सामान जे आपल्याला पुढच्या वर्षी यूज करता येईल ते व्यवस्थित प्लास्टिकमध्ये सेट करून ठेवलं आणि ज्या आवश्यक नसलेल्या वस्तू त्या फेकून दिल्या. तर अशा प्रकारे मस्त व्यवस्थित हॉल वगैरे सेट करून घेतला, किचन वगैरे चमकून घेतली. बघा आता किती रिलॅक्स वाटतंय. सगळीकडे पसाराच होता. तर असा होता कालचा दिवस. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.